तूर डाळ किंवा मूग डाळ ही आपल्या जेवणामध्ये आपण नेहमीच वापरतो, पण मसूरची डाळ तितकीच पौष्टिक असल्यामुळे तीही आपल्या आहारात असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे आज मी तुम्हाला अगदी सिंपल अशी मसूरची डाळ करून दाखवणार आहे. चला तर मग तयारीला लागूया. 250 ग्रॅम मी इथे मसूरची डाळ घेतली होती. व्यवस्थित स्वच्छ धुवून मग ती पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, त्यामुळे छान ती फुललेली आहे. कुकर घ्यायचा आहे. मसूरची डाळ घेऊया. याच्यामध्ये डाळ घातल्यावरती आपल्याला त्याच्यामध्ये जो आपण चिरून घेतलेला कांदा आहे त्याच्या फोडी घालायच्या आहेत, टोमॅटोच्या फोडी, 2 मिरच्या, 1 चमचा तेल, पाणी घालायचं आहे. झाकण बंद करायचं आहे. गॅस ऑन करूया. हाय फ्लेमवरती 3 शिट्ट्या देऊन आपण डाळ शिजवून घ्यायची आहे. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण गॅस बंद केला होता आणि व्यवस्थित एक 15-20 मिनिटं आपण पूर्ण वाफ जाईपर्यंत थांबलो होतो. कुकरची लेड ओपन करायची आहे. घुसळून घेऊया रवीनी. आणि आता कढई घ्यायची आहे. त्याच्यात एक 2 ते 3 चमचे तेल. तेलही चांगलं तापलेलं आहे. त्यात जाईल मोहरी. मोहरी चांगली तडतडली की मग त्यात जाईल जिरं 1 चमचा. इथे मी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत बारीक चिरलेल्या, त्याही फोडणीला द्यायच्या आहेत. आलं बारीक चिरलेलं आहे. आता त्यात जाईल हिंग 1/2 चमचा, बारीक चिरलेली मिरची, 12 ते 15 कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली, ती आपल्याला आता फोडणीला द्यायची आहे. हे सगळं छान जरा हाय फ्लेमवरती टॉस करून घेऊया. आणि चांगली फोडणी झाली की मग आपल्याला डाळ जी आपण घुसळून घेतली आहे ती ह्याच्यात फोडणीला द्यायची. चांगलं मिक्स करून घेऊया. आणि आता पाणी घालून पुन्हा एकदा छान आपण त्याला एक मिक्स द्यायचंय. गॅस आता फ्लेम थोडासा बारीक करूया. त्यात जाईल धणा जिरा पावडर 1 छोटा चमचा, आमचूर पावडर 1/2 चमचा आणि आता चवीनुसार मीठ. शेवटी पुन्हा थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर जी आपण ठेवलेली आहे ती घालायची आहे. मिक्स करूया. आणि वरनं 1 चमचाभर तूप घालायचं. गरमागरम अशी आपली मसूरची डाळ तयार आहे. गॅस बंद करूया. ही डाळ जरूर घरी ट्राय करा, कारण खूप सोपी आहे करायला आणि पचायला हलकी आहे. जास्त मसाल्याचा वापर न करता खरंच टेस्टी आणि फ्लेवरफुल आहे. त्यामुळे तुम्ही केल्यानंतर गरमागरम भाताबरोबर किंवा पोळीबरोबर खाऊ शकता. मंडळी, ही रेसिपी ट्राय केल्यानंतर आम्हाला जरूर कमेंट करून कळवा. रुचकर मेजवानी हा आपला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.